ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास केवळ योगायोग समजावा. चोरी ही एक अशी घटना आहे जी सामान्य माणसांना कधीच आवडत नाही. पण हो, ती चोरांना नक्कीच आवडते. पण हीच चोरी कधीतरी आपल्या जीवावर बेतू शकते. चोरी एक भयकथा. तन्मय, प्रमोद आणि प्रणय या तिघांची घट्ट मैत्री होती. हे तिघही सकाळी बँकेमध्ये काम करत असे आणि रात्र झाली की मोठा दरोडा टाकत असे, म्हणजे चोरी. बँकेमध्ये यांचं फार मोठे नाव होते, पण त्यांचा हा काळा धंदा हा कोणालाच माहीत नव्हता. ही सवय त्यांना फार आधीपासून लागली होती. ते राहायला शहरात असल्यामुळे त्यांना आपल्या कस्टमर्सची चांगली माहिती होती. त्यातच प्रणयला असे कळाले की एक वृद्ध व्यक्ती आहे जिच्या अकाउंटमध्ये कदाचित फार पैसे असतील, आणि प्रणयने आपला डाव साधण्याचा प्रयत्न केला. त्याने आपल्या मित्रांना देखील हे सांगितले, पण मित्रांना यामध्ये काही रस नव्हता. एके रात्री हळूच प्रणय त्या वृद्ध माणसाच्या घरी जाऊ लागला. त्यांनी बाहेरून नजर टाकली तर प्रणयला फार आश्चर्य झाले, कारण की हा वृद्ध माणूस हा चक्क एका मोठ्या वाड्यामध्ये राहत होता. चोरी ही अशी करायची जी करताच कोणाला संशय येणार नाही, असे प्रणयने ठरवले. 2-3 दिवस तो तिथे पाळत ठेवत होता, आणि अखेर ती रात्र झाली ज्या दिवशी प्रणय तो वाडा साफ करणार होता. त्यांनी आपल्या मित्रांना म्हणजेच तन्मय आणि प्रमोदला देखील सांगितले, पण त्यांना यामध्ये काहीच रस नव्हता. म्हणून प्रणयने एकट्याने जाण्याचे ठरवले. जवळपास प्रणय हा त्या वाड्याच्या जवळ पोचला, आणि प्रणयने असे बघितले की वाड्यातील ती वृद्ध व्यक्ती ही घाई गडबडीने घाबरत कुठेतरी निघत आहे. तिने आपले ओझे घेतले होते आणि ती कदाचित कायमची त्या वाड्यातून निघत आहे. प्रणय मनातल्या मनात फार खुश झाला. चला बाबा, आता आपण काय हात साफ करून घेतोय, असे प्रणयने स्वतःलाच बडबडून घेतले. आणि प्रणय हळूहळू लपत त्या वाड्याच्या दिशेने जाऊ लागला आणि आत शिरला. अपेक्षेप्रमाणे वाड्याचा दरवाजा हा बंद होता, म्हणून प्रणय खिडकीमधनं चढून वरतून जाऊन त्या वाड्याच्या आत गेला. ते बघताच प्रणयला फार आश्चर्य वाटले, कारण की वाडा बाहेरून दिसायला जेवढा छान, आतून तेवढाच बेसूर आणि भयंकर वाटत होता. असे वाटत होते की वर्षानुवर्ष इथे कोण आलेलेच नाहीये. सगळीकडे कुट्टा अंधार पसरला होता. तिथेच प्रणयने आपली बॅटरी काढून सगळीकडे बघू लागला. हळूहळू प्रणय कपाट खोलू लागला. तिथे काही भेटते की नाही असे बघू लागला, पण हाती काहीच येत नव्हते. आणि शेवटी प्रणयने वरती जाण्याचे ठरवले. प्रणय वरती गेला आणि बेडखाली काहीतरी शोधू लागला, आणि प्रणयला कोणीतरी चालत असल्याचा आवाज येऊ लागला. प्रणय डचकला आणि बेडखाली लपून बसला. काही वेळाने प्रणयने हळूच बघण्याचा प्रयत्न केला, तर कोणीच नव्हते. प्रणय उठून बसला, आणि प्रणयने त्या क्षणी जे बघितले ते बघताच प्रणयचे डोळे फुटायची पाळी आली होती. प्रणयचा श्वास थांबला होता. प्रणय हा आता मोठा किंकाळणार होता, कारण की प्रणयच्या पुढे एका पंख्यावर साधारण एक 25-26 वर्षाची मुलगी ही गळफास लावून कदाचित खूप आधीच मेली होती. हे बघताच प्रणयला भोवळ येऊ लागली. अरे बापरे, आपण कुठे अडकलो? आणि प्रणय असं करताच खाली पळत सुटला. प्रणयने दार थोठवले, पण दार हे अपेक्षेप्रमाणे बंदच होते, आणि त्याच वेळेला तिकडचे सगळे खिडकी हे स्वतःहून बंद झाले. प्रणयला कळून चुकले की आपण एका भूताच्या तावडीत सापडलेलो आहोत, आणि काही क्षणाने वरतून कोणतरी खाली येत आहे ह्याचा भास होऊ लागला. प्रणय जाऊन हा एका कपाटामध्ये लपला. काही वेळ झाला असेल,
कदाचित प्रणयची दम भरल्यामुळे शुद्ध हरवली होती. प्रणयचे डोळे उघडले. बाहेर थोडा उजेड वाटला म्हणून प्रणयने त्या कपाटाचे दार उघडले आणि पाहताच तो पुन्हा थक्क झाला. कारण की तो उजेड हा एक भास होता, खरं तर अंधारच होता बाहेर. प्रणयने 1-2 पाऊल पुढे टाकलेच असतील, त्याच क्षणी त्याच्या पुढे ती 26-27 वर्षाची मुलगी आली. ती पूर्णपणे रागाच्या दृष्टीने प्रणयकडे बघत होती. तिच्या डोक्यातून जबर मार लागल्यामुळे रक्तप्रवाह होत आहे असे वाटत होते. डोळे हे अतिशय लाल भडक झाले होते आणि अंग हे पूर्णपणे पांढरे पडले होते. या अशा घाणेरड्या नजरेतून ती प्रणयकडे बघून एक क्रूर हास्य करू लागली. या क्षणी प्रणयच्या जागी कोणीही असते तर त्याला भोवळ येणे हे साहजिकच होते. प्रणयला देखील भोवळ आली आणि प्रणय हा खाली पडला. इकडे तन्मय आणि प्रमोद हे प्रणयची वाट बघत होते आणि त्याच क्षणी डोरबेलचा आवाज आला वाटतं प्रणय. दोघंही खुश झाले. तसा प्रणय घराच्या आत आला. काय रे, काय भेटलं तिकडे तुला? आणि हो, पकडला तर नाहीस ना गेला? प्रमोदनी गमतेमध्येच प्रणयला प्रश्न विचारला. पण प्रणय एकदम स्तब्ध होता, शांत होता. प्रणय तसाच हा किचनमध्ये गेला आणि आश्चर्याचं म्हणजे प्रणय जे भेटेल ते खाऊ लागला आणि बोलू लागला, मला भूक लागली आहे, काय खायला आहे का? असेल तर द्या. होतं नव्हतं तेवढं सर्व प्रणयने संपवलं. अगदी आता महिन्याचा राशन संपतो की काय असे वाटू लागले. काय रे, बरा आहेस ना? असं का करतोय? तन्मयने आश्चर्य होऊनच प्रश्न विचारला. तुला बोललोय ना, तेवढं कर. प्रणय हा तन्मयकडे रागात बघून बोलू लागला. अरे झालंय काय बाबा? हो, तुला पाहिजे तर अजून घे आणि खा. आणि असं करताच तन्मय आणि प्रमोद हे प्रणयकडे बघू लागले. प्रणय होतं नव्हतं तेवढं सगळं संपू लागला. आता अगदी खिडकीत असलेली झाडं देखील खाऊ लागला. या दोघांना देखील चिंता वाटू लागली. ए प्रणय, बसा आता, खूप मजाक झाला, तन्मय बोलला. पण प्रणय हा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि प्रमोद हा समजवायला जाणार त्या क्षणी प्रणयने जोरदार प्रमोदच्या कानशीर वाजवली. प्रमोदला फार धक्का बसला आणि तन्मयचा तो गळा पकडू लागला आणि प्रमोदला कळून चुकले की हा काही वेगळाच प्रकार आहे. इकडे प्रणय बोलू लागला, मी सुटले आणि असं करताच तो वेगळा आवाज करून हसू लागला. प्रमोदला समजले की हा काही वेगळाच प्रकार आहे. प्रमोदने तिकडचीच एक काठी घेऊन प्रणयच्या डोक्यावर जोरशीरपणे मारली आणि प्रणय हा काही काय होईना पण शांत झाला, बेशुद्ध झाला. तन्मय आणि प्रमोदला काहीच समजत नव्हते की पुढे काय करायचे. म्हणूनच त्यांनी त्या वाड्यावर जाण्याचा निर्णय घेतला. इकडे प्रणयचे हात आणि पाय हे खुर्चीला बांधून ठेवले आणि इकडे हे दोघं त्या वाड्याजवळ गेले. वाड्याच्या आसपासची माहिती काढली तर असे समजले की केवळ एक वृद्ध व्यक्ती आणि त्याची 25-26 वर्षाची मुलगी राहत होती. हे दोघंही अगदी खुश होते. पण एके दिवशी त्या मुलीने घरगुती कारणामुळे त्या वाड्यावर फाशी घेतली आणि आपले प्राण हे तिकडेच सोडले. ती मुलगी फार हट्टी होती. लहानपणापासून आई नसल्याने तिचे सर्व लाड हे तिच्या बाबांनी पुरवले होते. म्हणूनच कदाचित ती अशी झाली होती. तिचे छोटे छोटे हट्ट हे न पूर्ण झाल्यामुळे तिने एवढ्या टोकाचं पाऊल उचललं होतं. इकडे प्रमोद आणि तन्मयला फार मोठा झटका बसला होता. म्हणजे ती मुलगी ही आता आपल्या मित्राच्या अंगात गेली आहे, तिने तिला झपाटलेला आहे. तन्मय हा घाबरतच बोलला. पण यावर काहीतरी मार्ग काढायला हवा, प्रमोद बोलला. आणि असं करताच शोधत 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 ते त्या वृद्ध व्यक्तीकडे पोहोचली. हा तोच वृद्ध व्यक्ती होता ज्या दिवशी प्रणय जाणार
त्या दिवशी हा तिथून निघत होता आणि ज्याची प्रणयने माहिती काढली होती. तुम्ही का आला तिकडे? जावा, इथे येऊ नका, तो वृद्ध व्यक्ती रागातच बोलला. इकडे प्रमोद आणि तन्मयने झालेला सर्व प्रकार सांगितला. काय? पण असं कसं झालं? ती वाड्याच्या बाहेर कशी आली? आणि प्रमोदनी न कळतच त्यांना सांगून टाकले की प्रणय हा तिथे कोणत्या उद्देशाने गेला होता. आता फार मुश्किल आहे तिचं वाचणं. आता प्रणयचं काही खरं नाही. अहो बाबा, तुम्हीच काहीतरी करा, आमच्या मित्राला वाचवा हो. आणि त्याच क्षणी हे तिघं लगबगीने त्यांच्या घरी गेले. दार हे उघडत नव्हते. दार भरपूर घट्ट झाले होते. कसेबसे दार उघडले आणि ते पुढचे दृश्य पाहताच या तिघांनाही आश्चर्याचा धक्का बसला. कारण की या क्षणी प्रणय हा भर हवेमध्ये तरंगत होता. प्रणयचे अंग हे पूर्णपणे पांढरे पडायला लागले होते. प्रणय याचे डोळे बंद होते. हे बघताच प्रमोद जोरात ओरडला, प्रणय! इकडे तन्मयलाही भीती वाटत होती. आणि ते वृद्ध व्यक्ती बोलले की बाळा निशा, तू त्या मुलाला आत्ताच सोड. निशा, तिला सोड. आणि प्रणयचे डोळे हे न कळतच उघडले गेले. ते डोळे हे पूर्णपणे पांढरे होते. हे दृश्य खूप हलवणारे होते. आणि प्रणयच्या आवाजातून निशा बोलू लागली की बाबा, तुम्ही इथे का आलात? निघून जा तुम्ही इथून. मला तुमचं तोंडही नाही बघायचं. निघून जा. हे ऐकताच ते वृद्ध व्यक्ती देखील रडू कोसळले आणि ते खाली जमिनीवर बसले. त्यांनी आपले हात जोडले आणि बोलू लागला, निशा, 20-25 वर्षाआधीच तुझे निधन झालेले आहे. तू का इथे आहेस? जा निघून. आणि निशा म्हणजेच प्रणय हा रागाने येऊन प्रमोदचा गळा पकडू लागला आणि बोलू लागला, तुम्हीच माझ्या बाबांना भडकवलं. मी तुमचा जीव घेणार. आणि हे दृश्य पाहताच हे तिघही ओरडू लागले, सोड, सोड प्रमोदला. दृश्य एकदम भयंकर वाटत होते. असे वाटत होते की 3 विरुद्ध 1 अशी कुस्ती चालू आहे. प्रणय म्हणजेच निशामध्ये फार ताकद होती आणि हे दोघं मिळून देखील प्रमोदला सोडवून शकत नव्हते. प्रमोदचे डोळे बंद पडू लागले आणि त्याच क्षणी निशाच्या बाबांनी म्हणजेच त्या वृद्ध व्यक्तींनी आपल्या खिशामधून एक अंगारा काढला आणि तो मोठा अंगारा प्रणयच्या कपाळी लावला. हे होताच प्रणय म्हणजेच निशा हे जोरात ओरडू आणि किंकाळू लागले. आणि काही वेळाने प्रणय हा जमिनीवर बेशुद्ध झाला. त्या क्षणी या दोघांनीही प्रमोद आणि प्रणयला दोघांनीही हॉस्पिटलमध्ये नेले. काही वेळाने असे समजले की प्रणयचे यापुढे हात काम नाही करणार, तर प्रमोदची यापुढे त्याला बोलता नाही येणार. या दोघांना निशाने एक चांगली शिक्षा देखील दिली होती. आणि दुसरीकडे कदाचित निशाला कायमची मुक्ती भेटली होती. पण तुम्ही असं का केलं? तुम्हाला सर्व प्रकार माहीत होता, तर निशाच्या आत्म्यासाठी प्रार्थना का नाही केली? तिच्या आत्म्याला शांती का नाही मिळवून दिली? इकडे निशाचे बाबा रडतच बोलले, ही 25 वर्ष झाले. माझ्या मनात ही इच्छा होती, पण निशा माझ्यापासून दूर जाईल म्हणून मी असं काही केलं नाही. ज्या रात्री मी वाड्यातून बाहेर आलो त्याच रात्री तिथे प्रणय गेला. निशाने मला फार त्रास द्यायला चालू केले होते. मी तिचा बंदोबस्त करण्याचे ठरवले देखील, पण प्रणय नेमकी तिथे जाऊन आला आणि त्याच्या शरीरात त्याने प्रवेश केला. काही दिवसांनंतर निशांच्या बाबांनी आणि या तिघांनी ही मोठी त्या वाड्यात पूजा घातली आणि त्याच क्षणी कदाचित त्या वाड्यामधनं सर्व नकारात्मक शक्ती हे बाहेर पडू लागली. चांगला उजेड येऊ लागला
आणि समजून झाले की कदाचित आता निशाच्या आत्म्याला शांती भेटलेली आहे. चोरी हे खरंच किती वाईट असते. याच्यामुळे आपल्याला तर दुःख होतेच, पण समोरच्यालाही दुःख वाटते. असं काहीतरी घडून जातं. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काय असे व्हिडिओ असेल तर ते मला नक्की सांगा. खाली दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. थँक्यू.